नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका एपिसोडमध्ये। जो आपण शेतकरी संवाद हा कार्यक्रम चालू केलेला आहे शेतकरी मित्रांच्या हितासाठी, कसं त्यांचं जनरल नॉलेज हे शेतीविषयक माहितीसाठी वाढू शकतं, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हे शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचणार आहोत। आजचे आपले जे हा शेतकरी संवाद एपिसोडमध्ये आहेत ते असे उत्तम शेतकरी आणि उत्तम समाजकार्य करणारे असेच भीमराव भाऊ बागुल, जे खोपऱ्याचे असे उत्कृष्ट शेतीमध्ये ते आज एक असे सक्सेसफुल मानले जातात। प्रत्येक गोष्टीमध्ये शेतीविषयक नॉलेजमध्ये त्यांनी खूप असं वर्चस्व या खोपरे भागात कमवलेलं आहे। त्यांचंच मुलाखत आपण या आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत। तर चला सुरू करूया व्हिडिओ। नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आमच्या शेतकरी संवाद कार्यक्रमामध्ये। तर प्रथम मी तुम्हाला जे शेतीविषयक सगळी जे पण क्वेश्चन विचारणार आहे त्याचं उत्तर तुम्ही असं द्या की जे आमचे न शिकलेले शेतकरीसुद्धा समजू शकतील। तर प्रथम मी तुम्हाला एक जो आपला सामान्य क्वेश्चन असेल, प्रश्न आहे तो विचारतो की शेतीमध्ये जेवढं पण आपण इन्व्हेस्टमेंट करतो ती आपण कशी त्याच्यामधून काढू शकतो, हे आमच्या ह्या व्ह्युअर्सला गाईडलाईन करा थोडी। नमस्कार। आजच्या या आपल्या उपक्रमामधून आपण जो शेतीविषयक किंवा शेती नेमकं परवडणारी आहे की नाही, बरोबर, या गोष्टीचा आज प्रत्येक शेतकऱ्याला किंवा प्रत्येक शेतकरी बांधवांना एक प्रश्न निर्माण झालेला आहे की आज प्रत्येक जण म्हणतो की शेती परवडणारी नाही, की तेही खरं आहे। कारण निसर्गाच्या आज नैसर्गिक आपत्ती मोठे आज संकट शेतकऱ्यांवर कोसळतंय आणि त्याचबरोबर भांडवल टाकून शेतकरी उत्पन्नही काढतात पण त्याला योग्य आज भाव मिळत नाही। त्याच्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडणारी नाही। पण शेतीचं नियोजन करून जर आपण शेती केली, योग्य नियोजन करून नियोजनबद्ध जर शेती केली तर आपण शेती परवडत नाही असंही म्हणू शकत नाही। कारण शेतीला नियोजनपूर्वक आपण जेही शेतामध्ये लागवड करणार आहोत किंवा जर आपल्याला काहीतरी शेतात टाकायचं असेल, मग त्याचा वातावरण आणि येणारा सीझनमध्ये आपल्याला तर ग्राहकांपर्यंत मार्केटमध्ये काय पोहोचवायचंय, बरं का। आपण का नेमकं एक व्याख्यात सांगत होता की बुवा आपल्याला हेच माहित नाही नेमकं काय पिकवायचं आणि काय विकायचं, हे नियोजन आपल्यामध्ये नसल्यामुळे शेती आज आपल्याला 70 वर्षा पहिले जी शेतीमध्ये टेक्निक आपण वापरतोय तीच जरी आज आपण वापरली तर ते चालणार आहे। कारण जग बदलत आहे, त्यामुळे तंत्रज्ञानाच्या साह्याने आपण शेती करायला हळूहळू शिकायला पाहिजे, तेव्हाच आपली शेतकऱ्यांची प्रगती होईल। तर भीमराव, माझा दुसरा प्रश्न आपल्याला हे आहे, शेतकरी शेती व्यवसायाला जोडधंदा कशा प्रकारे सुरू करू शकतो? बरोबर, कारण त्याचा खूप फायदा हा भेटत असतो। आता आपण सांगितलं की 70 वर्षापासून आपले आजोबा वडील आणि आपण तेच करत आलेलो आहे, बरोबर आहे। तोच कांदा, तोच कपाशी। पण आज मी शेतामध्ये 2 वर्षापासून मी टरबूजचं पीक घेत होतो, बरोबर। पण आज दर पाता 2 वर्षापासून टरबूजच्या पिकाला योग्य भाव बाजार भेटत नव्हता, पण मी याच्यामध्ये बदल करून मिरची लागवड केलेली, बरोबर आहे। पण त्या वातावरणाच्या यानुसार चांगल्या ट्रीटमेंटनुसार मी योग्य मला भाव बी भेटला आणि मी उत्पन्न। पण जोडधंदा म्हणून जर पाहिलं की दूध व्यवसाय, शेळी पालन आहे, कुक्कुट पालन असेल, या एक पूरक व्यवसाय म्हणून आपण ते करू शकतो। म्हणजे सहसा शेतकरी हा एका फक्त शेतीवर अवलंबून जोडधंदा काहीतरी पाहिजे, कारण तो तेवढाच प्रगती करू शकतो। तर आपला पुढचा प्रश्न आहे, कीटकनाशक फवारणी करताना व्यवस्थितरित्या फवारणी कशी करतात? कारण खूपदा असं होतं की जे न शिकलेले शेतकरी हे अनावधानपणाने औषधे आणतात आणि ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने विना ग्लोव्ज, विना सेफ्टीने ते मारतात आणि ते त्यांना त्रासदायकही होतं। म्हणून हे कसं आमच्या शेतकऱ्यांना सांगू शकता तुम्ही की तुम्ही एक असं सुरक्षितरित्या फवारणी कसं करू शकता? शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्वाचा प्रश्न तुम्ही आज मांडलेला आहे आणि ही गोष्ट खरी आहे। कारण आपण जो वेगवेगळ्या कंपनीचे आज पेस्टिसाइड आहेत ते इतके तीव्र प्रतीचे आहेत आणि आपण नेमकं त्या दुकानदारालाही सांगत नाही की आपण काय असतं शेतकऱ्यांचं की जे कडक असेल
जेवढं हे पॉवरफुल असेल ते मला द्या बरोबर. बरं का. तो दुकानदार त्याला त्याच्या पद्धतीत देत असतो, पण काही शेतकरी मानत नाही. आणि दुसरी गोष्ट, शेतकरी फवारणी नेमकं कोणत्या पद्धतीने केव्हा करायची हे नियोजन शेतकऱ्याकडे नसतात. आपण पाहिलं की मागच्या वर्षी शेतकऱ्यांना ते रिॲक्शन झाल्यामुळे खूप बातम्या आल्या आहेत. ते वाढत्या टेम्परेचर मध्ये त्यांनी फवारणी केली होत्या, आपल्या पेशंट पर्यंत गेल्यावर त्यांना तो त्रासही झाला. परंतु शेतकऱ्यांनी एक महत्वाची काळजी, फवारणी ही सकाळच्या सत्रात करावी किंवा आणि संध्याकाळी 4 ते 5 वाजेनंतर फवारणी केल्यावर सहजची फवारणीचा, आणि फवारणी करत असताना ते आपल्या अंगावर उडणार नाही या पद्धतीत योग्यरित्या त्याचे हाताळणी करावी. हातामध्ये ग्लोव्ज असतील, डोळ्याचं मास्क, तोंडाला मास्क आणि डोळ्याचं चष्मा गॉगल लावून आपण ती फवारणीचं योग्य काळजी जर घेतली तर आपल्याला तो फवारणीचा दुरुपयोग होणार नाही. बरोबर. आणि त्या योग्य पद्धतीत तो त्या पिकावरही जाईल. उत्तम प्रकारे भीमराव भाऊंनी या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला चांगल्या रीतीने दिलेलं आहे. तुम्ही जेव्हा पण फवारणी कराल तेव्हा तुम्ही जे पण सेफ्टीचे जेवढे पण वस्तू असतील तेवढे तुम्ही सोबत ठेवा, किंवा आपल्याला फवारणी करायची असते म्हणून ते शेतीमध्येच तुम्ही ठेवले तर तेही चांगलं राहील. किंवा तुम्हाला म्हणजे परत तुम्हाला घरी न ठेवता, कारण ते सगळे फवारणीने भरलेलं राहील, म्हणून तुम्ही शेतीतच ते वस्तू ठेवल्या तेवढी उत्तम चांगलं असेल. भीमराव, आमचा पुढचा प्रश्न आहे, एकच पीक परत घेणे हे कितपर्यंत योग्य आहे शेतीमध्ये? हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आपण तेच पीक घेत असतो आणि जमिनीमध्ये त्या पिकातला म्हणजे ते कीटक असतात जमिनीतले, ते जमिनीचे. त्याच्यामुळे आपण म्हणतो ना, परत घेतल्यावर एकदा कपाशीची किंवा त्या पिकाची वाढ होत नाही, योग्यरित्या होत नाही. आणि जर आपण पीक पलटून घेतलं की पिकामध्ये बदलही दिसेल आणि योग्य वाढही त्या पिकाची होत जाईल. आणि कधी कोणत्याही शेतकऱ्याने जर आता कांदा लावला असेल, लगेच पुढच्या वेळेस कांदा लागवड करायचीच नाही. कारण आणि कोणताही आपल्या भागामध्ये जमिनी म्हणजे एक मुरमट जमीन म्हणतो, त्याच्यामुळे आणि प्रत्येक वेळेस खताचा योग्य आपला शेणखताचा वापर करून पिकामध्ये बदल करत जावा. कारण आपल्या भागात आपण पाहू शकतो की जास्तीत जास्त कांद्यावरच अवलंबून, म्हणून काही मला असं वाटतं की आपला भाग खूप मागे. कारण दरवर्षी जे उन्हाळ्यामध्ये कांद्याचं उत्पन्न आहे हे जास्त असतं, 99% जास्त असतं. तो कांदा शेतकरी साठवण करू ठेवतात, म्हणून आपल्याला पावसाळ्याचा कांद्याला हा भाव मिळत नाही. म्हणून जास्तीत जास्त एकाच पिकावर अवलंबून राहतात. वेगवेगळ्या पिकांचा ट्राय केलेला उत्तम आहे. शेतीमध्ये पीक बदल पुन्हा ते पीक नको. बरोबर. आणि आता आपला पुढचा प्रश्न आहे, जे अवकाळी पाऊस वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं. तर माझा एक शेतकऱ्यांना सल्ला असेल तुमच्या मार्फत की अवकाळी पाऊस हा कोणत्या कारणांमुळे जास्त प्रमाण त्याचं झालेलं आहे, याला खरंच आपण जबाबदार आहोत का? काय सांगता येईल का याच्याबद्दल? आता आपली सजेशनपेक्षा आज जागतिक याच्यावर सुद्धा विचार आहे. कारण का सर्वात महत्वाचं कारणीभूत म्हणजे आपणच आहोत. या अवकाळी पावसाला किंवा वातावरणामध्ये जेही बदल आहेत, नेमकं उन्हाळा केव्हा किंवा पावसाळा किंवा हिवाळा केव्हा हेच आपल्याला आज माहीत पडत नाही. मग त्याचं महत्वाचं कारण म्हणजे आपण जी झाडतोड केलेली. मी तुम्हाला म्हणजे जेव्हा आपण शेतात आलोच त्यावेळेला सांगितलं की इथून तर समोरच्या गावापर्यंत आपल्याला पूर्ण मोकळंच दिसतंय. बरोबर आहे. म्हणून वाढतं टेम्परेचरमुळे आणि वातावरणाच्या बदलामुळे रास आपल्याला दिसतीलच पुढे. आणि भविष्यात जर आपण वृक्षतोड केलं तर हे प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. हे रोखण्यासाठी मग आपण छोटासा काय प्रयत्न करू शकतो आपल्या परीने? जो आता आपण पाहिलं की शासनाचेही असतील किंवा ते असतील, पण आज प्रत्येक शेतकरी हा एक सुशिक्षित शेतकरी म्हणून येणार आहेत. कारण आज नोकरी भेटत नाही. जास्तीत जास्त सुशिक्षित बेकार म्हणून आज शेतीच्या व्यवसायाकडे त्याला जावं लागतंय. परंतु आज सुशिक्षिताला सांगायची गरज नाही. प्रत्येक वर्षी त्या कुटुंबात हे असते संख्या असतील तेवढे झाडं जर लावले प्रत्येक वर्षी तरी निसर्गात खूप मोठा बदल होण्याची एक छोटीशी सुरुवात जर आपण केली तर थोडं मोठ्या मिशन मध्ये बदल होईल. भाऊ, तुम्ही नमस्वी ॲग्रो याच्या मार्फत शेतकरी म्हणजे कृषी सेवा केंद्र आहे तुमचं नमस्वी ॲग्रो, त्याच्या मार्फत तुम्ही गोरगरिबांपर्यंत मदत पोहोचताय किंवा चांगलं मार्गदर्शन तुमच्या
कृषी सेवा केंद्राच्या मार्फतातून पोहोचतात. एक आजच्या काही लोक आहेत जे खरंच चांगलं कृषी सेवा केंद्र चालवत आहे, पण काही असं पण आहे तुमच्या मार्केटमध्ये की नुसती शेतकऱ्यांची फसवणूक ते करतात. तर मग शेतकरी या अशा फसवणूकपासून कसा वाचू शकतो? पहिली गोष्ट, जे कृषी सेवा केंद्र आहेत एक व्यवसाय म्हणून न बाळगता शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी म्हणजे कृषी सेवा केंद्राच्या आज शेतकरी एवढा अपडेट व्हायला म्हणजे आहेत आणि एवढा अपडेट आहे की त्याला काय लागतं. पहिली गोष्ट शेतकऱ्यानेच विचार केलेला पाहिजे, कारण त्याचा वळवलं पाहिजे तो व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायामध्ये नेमकं पीक आपल्या पिकाला काय लागेल सुरुवातीला पहिले त्याला ते नॉलेज असलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचा दुवा कृषी सेवा केंद्रातला जो आहेत ते त्यांनी शेतकऱ्यांना योग्यरित्या योग्य औषधांची शेतकरी मोठ्या आशेने येत असतो, त्यांची आशा न मोडता तुम्ही त्यांना मनापासून कमीत कमी खर्चामध्ये त्याचं उत्पन्न कसं वाढेल या हेतूने आपण त्यांना योग्य मार्गदर्शन करायला पाहिजे आणि मी त्या हेतूने माझा प्रयत्न असतो. बरोबर. आणि आता सध्या शेतकरी कुठल्या तरी नवीन फळबाग किंवा कुठल्या नवीन पीक आपल्या शेतामध्ये आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो किंवा काहीतरी सरकारी सरकारी योजनांचा तो फायदा घेत असतो. परंतु काही वेळेस जे सरकारी अधिकारी असतात ते प्रॉपर गायडन्स करत नाही किंवा प्रॉपर त्यांना माहिती देत नाही, तिथे सुद्धा शेतकऱ्यांची खूप फसवणूक होत असते. आता प्रत्येक घरामध्ये एक सुशिक्षित असतो. बरोबर. पहिली गोष्ट, दुसऱ्यावर अवलंबून न राहता शासनाच्या योजनांवर नाही, स्वतः शासनाने आपण मोबाईल प्रत्येक व्यक्तीपर्यंत जन्मलेल्या बाळाला म्हणजे तो काही त्याला कळायला लागलं, तो बोलायला लागला, तो सुद्धा मोबाईलच्या व्यसनामध्ये अधीन झालेला आहे. पण तो आपण मोबाईलचा योग्यरित्या काय वापर करतो? आज आपल्याकडे मोबाईल एक अशी वस्तू आहे, त्याचा फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुक या गोष्टींचा वापर न करता शेतकरींविषयी एवढ्या काहीतरी नवल म्हणजे शेतीविषयी बदलामुळे बदलच्या एवढ्या काहीतरी क्लिप युट्यूबवर असतील, गुगलवर असतील, तुम्ही ज्या आपण जेही आपल्याला प्रॉब्लेम येतात की ज्याही योजनांचा आपल्याला काहीतरी माहिती हवी असेल, आपल्याला आज कोणाकडे जाण्याची गरज नाही, एक क्लिक मध्ये आपण बदल करू शकतो. आणि भाऊ असं नाही की मी तिथं जातो ते काम आजच्या याच्यात जनरेशन मध्ये असं आपल्याला सांगणंही आणि म्हणजे समोरच्या याला असतील काही बोटा, पण ते आपली एक हे अधिकार आहे की आपण त्यांना ज्या योजना असतील ते सांगण्याचा. परंतु आपण मोबाईल मार्फतही आपण भरपूर योजना असतील किंवा शेतीतले बदल, पिकांमधले बदल किंवा आपल्याला काहीतरी नवीन शेतामध्ये टाकायचं असेल तर आपण घरी बसल्याही आपण त्या योग्य मार्गदर्शन मोबाईलच्या मार्फत घेऊ शकतो किंवा इंटरनेटच्या माध्यमातून घेऊ शकतो. खरंच. आणि आता बघा, जेवढे पण आमचे युट्यूबवर सबस्क्रायबर आहेत तेवढे पालक मंडळी आहे, म्हणून आता त्यांना पण त्यांच्या मुलांचा करिअरची एक भीती असते. कारण त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य एका शेतीमध्ये काढलंय तरी काही प्रगती झाली नाही, म्हणून ते साहजिकच त्यांना सांगता की तुम्ही शेतीमध्ये नका येऊ, तुम्ही तुमचं करिअर वेगळीकडे वळवा. हे कितपर्यंत योग्य आहे? खरंच योग्य आहे का? कारण हा मॉडर्न युवक शेतीमध्ये खरंच काहीतरी बदल करू शकतो, पण पालकच त्याला शेतीमध्ये न हे करता तो त्याला वेगळीकडे करिअर करायला सांगतो. या गोष्टीला भरपूर कारण आहेत. बरोबर. परंतु या कारणाला मी स्वतः मानत नाही, कारण मी एक MA BEd विद्यार्थी आहे. बरोबर. मी जर पाहिलं की मी जर विचार केला मी एक MA BEd आहे, मी शेतात काम कसं काय करू किंवा शेतात काय, परंतु माझ्या वडिलांनी खूप कष्ट करून या शेतीचं त्यांनी राखण केलेली आहे आणि वडील ज्या पद्धतीत शेती करत होते त्यांचा एक अनुभव घेऊन, म्हणजे मी सुशिक्षित आहे म्हणून, पण शेवटी वडिलांचा त्यांचा अनुभव घेऊन, परंतु माझ्या शिक्षणाचा फायदा मला आज आपण पाहतोय की नोकरी हा एक खूप मोठा विषय झालेला आहे. सुशिक्षित बेकाराचा एक सर्वात मोठा गंभीर प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये, कारण 15-20 हजार मध्ये एवढं सिटीमध्ये राहणं परवडत नाही. आणि कित्येक युवकांची एक कंपनी किंवा कुठेतरी जाऊन मी माझा उदरनिर्वाह भागू शकतो का? पण माझ्याकडे मुबलक पाणी, शेतीचं भरपूर शेती नियोजन आहे आणि पण त्याचा उपयोग मी जर शेतात केला तर मला नोकरीची गरज नाही. मी तुम्हाला पहिला हे सांगितलं की शेती परवडणारी नाही असं कोणीच सांगू नये, पण जर मी स्वतः राबलो ना
आता मी एकरभर मिरची लावलेली होती. बरोबर पाहू शकतो आपण. एकरभर मिरचीमध्ये मी सुरुवातीला मी माझं स्वतःचं कृषी सेवा केंद्र असलं, मी BA आहे, परंतु मी काहीतरी दुसऱ्यांचा अनुभव घेतला, स्वतःचाही अनुभव, वडिलांचाही अनुभव, आणि आज योग्य पद्धतीत मी या मिरची पिकाचं नियोजन करून मला उत्कृष्ट असं उत्पन्न भेटलं. बाजारपेठ आहे, मार्केट आहे आपल्या याच्यावर नसतात, तर वाढतं उत्पन्न मार्केटमध्ये जे आपलं म्हणजे जे रोजची ही असते एक डिमांड याच्यावर असतं की त्याच्यानुसार जर आपण विचार केला ना, पण मी जर योग्य पद्धतीत त्याचं नियोजन केलं तर मला नक्कीच हमखास शेती परवडत नाही असं मी सांगू शकत नाही. आणि जी अपेक्षा आहे वडिलांची, पण तुम्ही जर शेतीमध्ये चांगल्या पद्धतीत तुम्ही तुमच्या शिक्षणाचा उपयोग चांगला जर केला ना, मला तरी वाटतं 10-15 हजार 20 हजारची नोकरी करण्यापेक्षा मी एका एकरामध्ये म्हणजे 2.5 महिन्यात 2,70,000चं उत्पन्न भेटलेलं आहे. आणि खरं सांगू माझ्या अनुभवानुसार एका तरुणाला 2 लाखाचं पॅकेज असतं ते अॅन्युअल. तर विषय करा तुम्ही 2 महिन्यात एवढं उत्पन्न काढलं आणि एका युगाला तेवढं पॅकेज असतं. पण असं आपण म्हणायचंच नाही की शेती परवडत नाही किंवा शेतीमध्ये काही नाही, पण योग्य नियोजन पाण्याचं सगळं जर मुबलक भांडवल राहिला तर असं कधी नाही. पण शेती दुसऱ्यावर अवलंबून न करता स्वतः मन लावून करणं सकाळी तर संध्याकाळपर्यंतच त्या पिकाला काय गरज आहे, त्या पिकामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे आपण स्वतःच निरीक्षण करून मजूर लावूनही केलं, पण स्वतः जर आलं ना तर योग्य स्वतःच देखरेख केलं 100% समाधान भेटतच शेतीमध्ये. अत्यंत चांगलं तुम्ही या शेतीविषयक सल्ल्यामध्ये अत्यंत चांगलं आमच्या व्ह्युअर्सला मार्गदर्शन केलेलं आहे. अत्यंत एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही हे आमच्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवलं आहे. तरी मी तुमचं माझ्या चॅनलकडून आभार व्यक्त करतो. आपल्याला भेटून खरंच चांगलं व्ह्युअर्सना खरंच नॉलेज पोहोचेल आणि एक असा आमचा छोटासा पाऊल हा एका मिशनमध्ये बदलेल अशी आशा करतो. नक्की. मित्रांनो, आत्ता जस्ट आपण भीमराव भाऊ यांची मुलाखत घेतलेली आहे आणि मुलाखतीमध्ये भीमराव भाऊंनी सगळंच नॉलेज आपल्याला दिलेलं आहे शेतीविषयक. कशा पद्धतीने आपण सुरक्षितरित्या शेती करू शकतो किंवा शेतीमध्ये येणारे अडथळे ते एका बाजूला ठेवून शेती कशी परवडेल आपल्याला, या गोष्टीकडे जरी आपण वळलो खरंच शेती एक नवीन जनरेशनसाठी एक उत्साहीदायी वातावरण तयार करेल. याच आशेने मी तुमचा पूर्णविराम घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.